ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध। नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। सिंधुदुर्ग जिल्ह्यात तळ कोकणात कुणकेश्वर नंतर ज्या तीर्थक्षेत्राकडे एक पांडवकालीन तीर्थक्षेत्र म्हणून पाहिलं जातं ते दोडामार्ग तालुक्यातील तेरवणमेढे येथील नागनाथ तीर्थक्षेत्र आपण पाहू शकतो। या नागनाथ तीर्थक्षेत्रावरील हे अतिशय पुरातन मंदिर पांडवकालीन आणि आजपासून खऱ्या अर्थाने गेली अनेक वर्ष या मंदिराचं पुनर्बांधणी व्हावी, एक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या या मंदिराला एक नवी झळाळी मिळावी यासाठी इथले जे मानकरी आहेत, ग्रामस्थ आहेत, या सगळ्यांनी पुढाकार घेतलेला होता। मध्यंतरी कोरोनाची 2 वर्ष गेली, मात्र यावर्षी अगदी शिवरात्रीच्या तोंडावरच खऱ्या अर्थाने श्री गणेशा या लोकांनी केला या मंदिराच्या पुनर्बांधणीला असं म्हणायला हरकत नाही। आपण थेट त्यांची संवाद साधूया। सगळे मानकरी मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, या देवस्थान कमिटीचे अध्यक्षसुद्धा आहेत। साहेब, काय सांगाल, गेली अनेक वर्ष या मंदिर नूतन बांधणीची चर्चा सुरू होती, कधी मंदिर बांधणीला सुरुवात होते याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होते, मात्र आज खऱ्या अर्थाने तुम्ही जे सगळे ग्रामस्थ आहेत, मानकरी आहेत, सगळ्यांनी एक निर्धार केला आणि आजपासून पुनर्बांधणीचा शुभारंभ केला असं म्हणायला हरकत नाही, कारण जुनं मंदिर जे आहे ते या ठिकाणी आपण आज उतरतोय आणि नवीन बांधणीचा या ठिकाणी शुभारंभ करतोय। काय सांगा? एक मिनिट असं या दिवसामध्ये आज गेली 10 वर्ष आम्ही हा संकल्प मनात धरून होतो की आज मंदिराची उभारणी करायची, उद्या हे जीर्णोद्धार आमचा विचार चालूच होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे थोडंसं राहिलेलं होतं। परंतु आज आमच्या मनात एक अशी आम्ही निश्चय केला, त्यांनी गावच्या मानकरी किंवा पंचक्रोशीतील ग्रामस्थ म्हणा, इतर भाविक मिळून आम्ही आज सुरुवात केलेली आहे की आज मंदिर उतरल्यानंतर किंवा एक सुरुवात झाल्यानंतर येणारे भाविक स्वहस्ते सडहस्ते त्यांनी आमच्या मंदिरासाठी काहीतरी मदत करावी ही आमची पूर्वापासून इच्छा आहे आणि सगळ्या भक्तगणांच्या माध्यमातून हे मंदिर व्हावं अशी आमची इच्छा होती। नक्कीच कसं एकूण स्वरूप असेल नवीन जीर्णोद्धार झाल्यानंतर मंदिराचं, आणि यावेळी जी शिवरात्र उत्सव आहे अगदी आठवड्यावर येऊन ठेपलेला आहे, काय आपण नियोजन केलं? नियोजन आम्ही आता बरगतचं आमचे तिन्ही गावचे लोक, ग्रामस्थ म्हणा, मानकरी म्हणा किंवा इतर आमचे पंचक्रोशीतील जनता म्हणा किंवा भाविक तुमच्यासारखे असे आम्ही भाविकच त्यांना आता म्हणू शकतो, किंवा राजकीय लोक किंवा इतर क्षेत्रातील लोक, सामाजिक कार्यात भाग घेणारे असे, मग त्यांनी सहकार्य मिळूनच आम्ही आता करणार आहोत। साधारण किती खर्च अपेक्षित आहे आणि या मंदिराची भव्य दिव्यता असेल ती कशी असणार? ह्या मंदिराची भव्य दिव्यता आम्ही हे अनंत आहे याचं आम्ही हे करू शकत नाही की गणना की आज बा एवढ्या रकमेमध्ये हे होईल, पण आज साधारण आम्ही अंदाजे 2 ते 2.5 कोटीचा प्लॅन इथे आहे। म्हापशाचे आमच्याकडे नंदन सावंत म्हणून इंजिनियर आहेत, त्यांनी काढलेला प्लॅन आहे। अजून आम्ही कॉन्ट्रॅक्टर वगैरे त्याला नेमलेला नाही आहेत, ते पण भाविक किंवा इतर भक्तगणांच्या माध्यमातून आम्ही ते सहकार्याने करणार आहोत। काय आवाहन कराल भक्तगणांना, कारण लाखो भाविक आहेत नागनाथचे आणि भक्तांच्या हाकेला धावणारा नागनाथ, पांडवकालीन हे नागनाथ तीर्थक्षेत्र आणि अनेक वर्षांचा इतिहास या तीर्थक्षेत्राला आहे, काय आवाहन कराल? आता आव्हान आम्ही एकच करतोय की सदळ हस्ते जे भाविक असतील किंवा इतर भक्तगण असतील त्यांनी या मंदिरासाठी आपल्या कमाईतून किंवा याच्यात काय जे 1 रुपया जरी असेल तो शक्ती साधने द्यावा। आम्ही कोणाला हे करणार नाही की अमुक पद द्या किंवा हे, हीच आमची एक इच्छा आहे आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा या सेवेचा, अशीच आमची मागणी आहे। आणि आता पुढच्या भविष्यात आज जे उद्या जे हे होणार आपली महाशिवरात्र, आज खरोखरच पांडवकालीन जे ओपन मंदिर आम्ही जे बाहेरून केलेलं स्ट्रक्चर होतं ते आज आम्ही काढलेलं आहे। मग भक्तगणांना एकच आमची हात जोडून विनंती आहे की त्याचं दर्शन प्रत्येक भक्तगणाने घ्यावं आणि खरोखरच आज पांडवकालीन काय इथे स्थिती आहे ती बघावी। नक्कीच युवा वर्ग सुद्धा या ठिकाणी आहे, काय सांगाल, काय आव्हान कराल भाविकांना, एकूणच संपूर्ण या सगळ्या परिसरातील लोकांना? ह्या पंचक्रोशीतील म्हणा, नाहीतर दोडामार्ग तालुका परत रत्नागिरीपर्यंत कोकणातली लोक या दर्शनासाठी आधीपासून येत आहेत। आधी अगोदर रत्नागिरी जिल्हा होता, ज्यावेळी रत्नागिरी जिल्हा त्यावेळी त्या साईडने पण गाड्या वगैरे यायच्या, काही लोक इथपर्यंत त्यावेळी गाड्या नव्हत्या, गाड्या दोडामार्गपर्यंत होत्या, दोडामार्गवरून बैलगाडीने लोक यायची इथे। असं पहिले आमचे पूर्वज किंवा आमचे आजोबा अशी ही लोक आम्हाला सांगायची।
तर गोवा, कर्नाटक इथून पण लोक यायची. हे प्राचीन ज्यावेळी होतं आम्हाला पण माहिती नाही, की आम्ही एकदम छोटे आहोत. आम्हाला पण माहिती नाही केव्हा हे त्यांनी बाकी बाहेरचं हे बांधलं ते. आता आम्ही खोलतोय कशासाठी, तर आता ही जी महाशिवरात्री येणार त्यावेळी लोकांना आतमध्ये पांडवकालीन कशी रचना केली आहे ही बघायला भेटणार, जेणेकरून मी पण उत्सुक आहे. मी अजून बघितलं नाही, मी आतमध्ये जाऊन बघतोय, पण मला कसं ओपनमध्ये अजून बघितलं नाही काय आहे. मला पण आता उत्सुकता आहे केव्हा हे ओपन होतं आणि मी ते बघणार. तर मला एवढंच आहे की भाविकांना सांगायचं, सगळ्यांनी ह्या शिवरात्रीला सगळ्यांनी ह्याचं दर्शन घ्यायला येऊन आपल्या सडहस्ते मदत करून माझ्या असं म्हणत नाही, आमच्या असं म्हणत नाही, तुमच्या एक नागनाथाला आपल्या हाताने जेवढी मदत होईल ती करून हे मंदिर उभारायचं लाभ घ्यायचा. नक्कीच साहेब, गेली अनेक वर्ष आपण इथे वावरत आहात, काम करत आहात. भाविकांचा तर नेहमीच आपल्याला सहकार्य असतं, पण एकूणच हे एवढं मोठं शिवधनुष्य आपण उचललं आहे, कशा पद्धतीने पूर्णत्व असतं? आता 2020-21मध्ये कोरोना महामारीमुळे त्याच्या अगोदर आमचं हे प्लॅन आणि इस्टिमेट तयार होतं, पण कोरोना महामारीमुळे हे 2 वर्ष आमची वाया गेली. त्याच्यामुळे आम्ही आता हे व्हायरस कमी झाल्यामुळे आम्ही आधी निश्चयच केला की हे मंदिर कोणत्याही परिस्थितीत बांधायचा आम्ही निश्चय केलेला आहे. आणि त्या निमित्ताने सर्व दोडामार्ग, पंचक्रोशी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, अधिकारी, ग्रामस्थांनी सर्वतोपरी प्रयत्न करावे आणि भरघोस अशी देणगी या मंदिरासाठी द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. पांडवकालीन मंदिर आहे आपल्या ह्या तालुक्यामध्येच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यामध्ये, गोव्यामध्ये असतील किंवा कर्नाटक आणि महाराष्ट्राचे सगळे भाविक या ठिकाणी शिवरात्रीच्या निमित्तानं कायम दरवर्षी या ठिकाणी येत असतात. त्याचबरोबर दर सोमवारी या ठिकाणी हजारो भाविक आपली मनोभावे देवाची पूजा करण्यासाठी कायम सातत्याने येत असतात. आणि सगळ्यांचंच म्हणणं होतं की हे पांडवकालीन पूर्वीचं देवस्थान आहे आणि त्याचा जीर्णोद्धार व्हावा, त्याला स्वरूप मोठं मिळावं अशी प्रत्येकाची ह्या ठिकाणी इच्छा होती. आज ह्या ठिकाणी मानकरी मंडळीने आव्हान लोकांना केलेलं आहे भाविकांना की सदळ हस्ते मदत करावी. निश्चितपणे अशा तीर्थक्षेत्राला ह्या ठिकाणी मनापासून सहकार्य करणारी लोक, मोठे उद्योजक असतील, गोरगरीब असेल, प्रत्येकाचं ह्या ठिकाणी मनापासून इच्छा आहे की ह्या देवळाला भव्य असं स्वरूप प्राप्त व्हावं. आज या ठिकाणी मानकरी मंडळीने सांगितलं की 2 ते 2.5 कोटीचा ह्यांचा नियोजन आहे, परंतु मला वाटतं 5 ते 10 कोटीपर्यंत हे नियोजन जाणार आहे. कारण आज जर त्याची एकदा सुरुवात झाल्यानंतर दरवर्षी रेट वाढत असतो प्रत्येक बांधकामाचा. त्यामुळं इथलं जर जागा जर प्रशस्त आहे आणि नुसतं मंदिरच नाही आहे तर अवतीभोवतीचा परिसर आहे तो सुद्धा ह्या ठिकाणी सुशोभित करणं अतिशय आवश्यक आहे. एक पर्यटन स्थळ म्हणून आपल्या तालुक्यातले ह्या ठिकाणी प्रामुख्यानं समोर हे येणार आहे. त्यासाठी प्रत्येकाची मानसिकता जी आहे ती बदलणं अतिशय आवश्यक आहे. मग राजकीय मंडळी असू दे, सामाजिक कार्यकर्ते असू दे, सगळ्यांचं सहकार्य जे आहे ह्या मंदिरासाठी आवश्यक आहे. ह्या तालुक्यातलं एक प्रेरणास्थान म्हणून ह्या ठिकाणी गणलं जाणार आहे निश्चितपणे. आणि पांडवकालीन देवस्थान आहे. आज मंडळीने ह्या सांगितलं की आज जो बाहेरचा जो बांधकाम आहे हे आपल्या पूर्वजांनी या ठिकाणी केलेला आहे, परंतु आतला गाभारा जो आहे तो पांडवकालीन असल्यामुळे त्या ठिकाणी त्या गाभाऱ्याचं दर्शन व्हावं ही प्रत्येकाची इच्छा आहे. आणि म्हणूनच ह्या सगळ्या लोकांनी किंवा देवाच्या मनात आलं असेल म्हणून त्यांना बुद्धी या ठिकाणी झाली असेल की शिवरात्रीच्या आधी ह्या जो गाभारा सोडून इतर भाग जो आहे तो ह्या ठिकाणी त्याचं तो ढासळून त्या ठिकाणी गाभाऱ्याचं दर्शन जे आहे ते भाविकांना सगळ्यांना व्हावं. कारण येणाऱ्या शिवरात्रीपर्यंत त्याचं निश्चितपणे बांधकाम ह्या ठिकाणी पूर्ण होणार आहे आणि तो गाभारा आतल्या आज ह्या ठिकाणी राहणार आहे. लोकांना ह्या ठिकाणी त्याचं दर्शन होणं नंतर दुरापास्त होणार आहे. म्हणून आज ह्या देवानेच ह्या आम्हाला सगळ्यांना ह्या ठिकाणी बुद्धी दिलेली आहे की जेणेकरून जे भाविक, लाखो भाविक ह्या ठिकाणी येतात त्यांना ह्या ठिकाणी गाभाऱ्याचं दर्शन व्हावं. पांडवकालीन जे त्या ठिकाणी दैवत्व आहे ते निश्चितपणे लोकांना त्याचं ह्या ठिकाणी प्रचिती येईल अशा प्रकारचं आम्हाला वाटतं. आणि ह्या तालुक्याचं नाव ह्या नागनाथ मंदिराच्या मुळं निश्चितपणे तालुक्याला एक वेगळं स्वरूप ह्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. मदतीची काय अपेक्षा करण्याची आवश्यकताच नाही आहे की सदळ हस्ते निश्चितपणे होणार आहे. त्यामुळं प्रत्येकानं ह्या ठिकाणी आपल्या यथोशांग मदत करावी. कारण शेवटी हे देवासाठी दिलेलं दान असतं, ते मनापासून देणं अतिशय आवश्यक आहे. आणि आत्ताच सगळ्यांनी सांगितलं की कुणाकडे जबरदस्ती या ठिकाणी केली जाणार नाही आहे. देवाच्या मनात आज एवढं सगळं आलेलं आहे ह्याचाच अर्थ काय की प्रत्येकाच्या मनामध्ये देण्याची जी भावना आहे ती नागनाथ ह्या ठिकाणी निश्चितपणे रुजवेल. आणि हे मंदिर यथासांग मंदिर ज्याच्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आराखडा प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी तयार झालेला आहे. कारण इथला परिसर जर आपण बघितला तर असा परिसर या ठिकाणी कुठेही नाही आहे. आज जर कुणकेश्वरला आपण गेलो तर त्याला सागर आहे बाजूला, परंतु ह्या ठिकाणी असं नैसर्गिक जी ह्या इथली जी हे देण आहे देवाची किंवा इथली तळी आहे हे सगळं हे कुठेही मिळणारं नाही आहे. आज कुणकेश्वरला एक वेगळं स्वरूप प्राप्त का झालं
तर अगदी मंत्र्यापासून सगळे येतात, त्यामुळं त्याला वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. कुणकेश्वर आणि नागनाथ हे एकच आहे, कारण शिवरात्र तिथेही भरते इथेही भरते, फक्त हे वेगळं आहे. म्हणून आपण सगळ्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी नागनाथ मंदिराचा जीर्णोद्धार नाही तर प्रत्येकाच्या मनामध्ये ह्या ठिकाणी जर आपण ह्या नागनाथाबद्दल जर वेगळी भावना तयार झाली तर निश्चितपणे तालुक्याला एक पर्यटन स्थळ नव्हे, एक उत्पन्नाचं साधन म्हणून ह्या भागाकडे ह्या नागनाथ मंदिराचा निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये उपयोग झालेला दिसेल. प्रत्येकाच्या मनामध्ये जे आहे ते निश्चितपणे ह्या ठिकाणी घडेल अशी ईश्वराचरणी प्रार्थना करूया. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ह्या ठिकाणी नागनाथाबद्दल जी आजची जी प्रत्येकाची जी भावना आहे ती निश्चितपणे ह्या ठिकाणी यश येईल त्याला, एवढंच बस. नक्कीच श्रीदेव नागनाथ आणि नागनाथचे लाखो भाविक आणि आज या ठिकाणी श्रीदेव नागनाथच्या मंदिराचा हा जो जीर्णोद्धाराचा संकल्प आहे तो या सगळ्या लोकांनी आणि या सगळ्या ग्रामवासियांनी घेतलेला आहे. निश्चित हे नागनाथ मंदिर फक्त या ग्रामवासियांचं नाही तर पूर्ण तळकोकणातील प्रत्येक नागरिकाचं श्रद्धेचं स्थान आहे. त्यामुळे ह्यांनी जो आज श्री गणेशा सुरू केलेला आहे त्याचं निश्चित लवकरच येत्या वर्षभरामध्ये खऱ्या अर्थाने मूर्तिमंत स्वरूपसुद्धा या ठिकाणी भाविकांसमोर दिसेल. मी मुद्दामून या ठिकाणी जो नियोजित आराखडा आहे मंदिराचा तो दर्शकांना आणि भाविकांना दाखवू इच्छितो. ही शिवकालीन तळी आणि या ठिकाणी आपलं नागनाथ मंदिर कसं असेल याचा आराखडा, त्याचं संकल्पित चित्र जे आहे ते सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे भव्य दिव्य स्वरूपाचं जवळपास 2 ते 3 कोटी एवढं भव्य दिव्य स्वरूपाचा आराखडा नागरिकांनी आणि या ग्रामस्थांनी बनविला आहे. त्यामुळे निश्चित हे कार्य सिद्धीस जाण्यासाठी आज प्रत्येक भाविकाचं या ठिकाणी जबाबदारी आलेली आहे प्रत्येक भाविकाकडे. आणि ज्या पद्धतीने ग्रामवासियांनी हा निर्धार केला आहे तो संकल्प सिद्धीस जाण्यास सगळ्या भाविकांचा जर हातभार लागला तर वेळ लागणार नाही. श्रीदेव नागनाथ मंदिराची महाशिवरात्र उत्सव आहे तो अगदी तोंडावर येऊन ठेपलेला आहे. त्याच अनुषंगाने या लोकांनी केलेली सुरुवात आणि प्रत्येक भाविकाला खऱ्या अर्थाने हे पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र कसं आहे हे समजावं यासाठी जी ही शिवधनुष्य उचललेलं आहे ते निश्चित पूर्णत्वास जाईल यात शंका नाही. कोकण 7 लाईव्हसाठी संदीप देसाई, दोडामार्ग. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.